तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये। आणि आजचा हा व्हिडिओ चंद्रपूर टू अमरावती आपल्याला ह्या गाडीने जायचं आहे, बुलेरो। तर नाईटचे जे सीन आहे ते सध्या काही येणार नाही कारण पूर्ण अंधार आहे। बघू, काही कोशिश करू। मी चाललो अमरावती। हां ठीक आहे, पिकअप दिसत ना आपलीच हो। हां हे फळं भरून न्यायचे दिसते ना, जांभळं जाणार आहे। तर त्यानंतर सीन जांभळाचा येणार आहे। गाडी वगैरे पूर्ण भरली आहे। आणि आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो। माझं नाव आहे सौरभ खिरटकर, आपल्यासोबत आहे कृष्णा चौधरी। हां, तर आता इथून निघणार सरळ अमरावती। रोडचे काही सीन येणार नाही, बघू शकता खूप काही अंधार आहे। सध्या चंद्रपूर लोकेशन चालू आहे म्हणा। सध्या चंद्रपूरमध्ये आहो, आता इथून सरळ अमरावती। सध्या चंद्रपूर लोकेशन चालू आहे। सध्या चंद्रपूर लोकेशन का लोकेशनमध्ये आहोत। हां बोल ना। सध्या चंद्रपूर लोकेशनमध्ये आहोत आम्ही। आता इथून निघलो आम्ही सरळ अमरावतीसाठी। तर भेटू मग आता समोर डायरेक्ट। लाईटचा थोडा इश्यू आहे इथं पण काय। आपण किती दूर आलो असून तरी? किती दूर आलो असून? फक्त चंद्रपूर 75 उद्या काही किलोमीटर कवर केलं आहे। त्यानंतर सरळ निघणारच आहो मी इथून आता। काल रात्रीच निघलो होतो आम्ही 10 वाजता आणि नाईटभर पूर्ण गाडी चालवली भावनं। आणि याच्याकरतानी बहुत माहोल नाही का बिघडला आपला हा डेट करतानी। पहिले चालू होता, बहुत माहोल झाला होता, नंतर बंद झाला। मग मोबाईलवरच गाणे ऐकले आणि गुगल मॅपनं आपल्याला बहुत धोका दिला। बहुत गोल गोल घुमवलं गुगल मॅपनं, तरी पोचलो आमच्या मंजिलवर। बस आता थोड्या दूरच अमरावती आहे, जस्ट पोचणार। आणि अमरावती पोचलो पण इथं माहोलच वेगळाच चालू आहे। पुरा सीन तेच पाहून ब्लॉग बहुत खतरनाक बनणार असं वाटत आहे मला। बघितला तुम्ही फ्रूट मार्केटचा माहोल असा काही राहतो। आणि मी पण ब्लॉग सोडून तेच बघत होतो फ्रूट मार्केटचा माहोल। कारण सगळेजण बोंबलत होते, खूप काही पब्लिक येऊन होती। आता माहीत नाही त्याचं कसं का सिस्टम राहते, पण मजा येत होती। मी ब्लॉग कमी शूट केला आणि त्यांची मजा पाहत होतो फक्त। म्हणजे त्यांनी आपले काम करत होते, फक्त पाहत होतो। मजा आली मला पण, आणि तुम्हाला पण कसं वाटलं ते कमेंट करून सांगायचो। आणि चेहऱ्यावर जाऊ नका, चेहरा बिलकुल झोपलो नाही कारण काल रात्री 10 वाजता घरून निघलो होतो घाईघाईमध्ये, म्हणून घरचा पण काही व्लॉग शूट करायला भेटला नाही। आणि
तिथून मग चंद्रपूरला गेलो. चंद्रपूरहून गाडी भरली आणि चंद्रपूरवरून निघलो आम्ही 1 वाजता आणि इथं पोचलो 6 ते 6 वाजता जस्ट पोचलो असं. थोडं 19-20 झालं असं. आणि आता सर्वात पहिले जाऊन फ्रेश होणार, त्यानंतर व्लॉग कंटिन्यू करू. अमरावतीवरून हां आता जस्ट आत्ताच निघलोय. बोल तर निघलो आता तिथून. झालं काम तिकडचं सगळंच. फ्रेश वगैरे झालो बिलकुल अपडेटमध्ये. आणि फुल काही मी व्लॉगिंग केअर घेऊनच आलो होतो सोबत. घाईमध्ये हे सर्व दाखवायला विसरलो. बरं ठीक आहे, काही विषय नाही. आणि तिकडून निघताना खूपच घाई होती म्हणून याच्याकरता चड्डी बनवून कुठे चड्डी बनणार. तर आता समोर आता घरी निघणार आहो. तर आता काही व्ह्यू दाखवतो तुम्हाला अमरावतीचे रोडचे. आणि तसंही अमरावती येते तर रोड खूप छान आहे. आणि कोणाकडे ऑडी BMW असेल तर तुम्ही हा रोडनं सिंडवा जो अमरावती रोडनं 1 नंबर सही रोड आहे. चढवून घेतो. तर आता अमरावती झाली संपली. पूर्ण काही सीन रेकॉर्ड केले ते तुम्ही पाहिलेच असन. तर आजचा जो व्लॉग होता तो म्हणजे अचानकच बनला. आणि आपली लाईफ जी आहे कुठं पण कधी पण कुठेही चाललं जातो म्हणून ब्लॉग बनवायला भेटते. म्हणजे असं काही ठरवलं नव्हतं का ह्या दिवशी मी जाणार आहे म्हणून. बिलकुल म्हणजे अचानक प्लॅन बनला. गोलू दादा होता, त्यानं सांगितलं मला का जाते का म्हणून अमरावती. चल ठीक आहे म्हणलं, आपलं कामच आहे ब्लॉग बनवायचं. तर जाऊन यावं म्हणलं, घुमून यावं. मी तर पहिल्यांदाच आलो अमरावती, त्याच्यापर्यंत नाही आलो मी. जेवढे पण एरिया घुमलो ते पण चंद्रपूर, नागपूर आणि कोरपणा बस आणि आंध्रा गेलो होतो फक्त. त्याच्यावर तर कुठंच नाही गेलो. एवढाच एरिया घुमलो होतो फक्त. तर ब्लॉग कंटिन्यूच ठेवता इथून चंद्रपूर येतपर्यंत. तर बघा तुम्ही आता समोर. चंद्रपूर पोचलो, झालं मिशन कंप्लीट. आणि मोसम पण खूप खराब आहे, दाखवतो तुम्हाला. चलो मोसम खूप जास्त, आता कधी पण पाणी येऊ शकतं. तर बघू आता पाणी येते का. तर शर्ट वगैरे शर्ट वगैरेचा विषय म्हटलं तर हे सगळं खराब झालं होतं हे टी-शर्ट, म्हणून दुसरी लावली. तसंच मी सोबतच घेऊन आलो होतो. तर बघू आता पाणी पडते का. नाही तर मोसम तर खूप छान बनलेला आहे. पाण्याची वाट पाहतो, पाणी तर पडत नाही, पण जाऊ दे, त्याचा काही विषय नाही. तर पोचलो सही सलामत घरी. आजची जर्नी जे म्हणजे त्या दिवशीपासूनची जर्नी होती ते खूप सुखरूप झाली. अशीच होत राहू माझ्यासोबत सुखरूप, काही अडचण यावं नाही, बस एवढीच माझी विनंती होती. तर ही जी गाडी आहे ती त्या भाऊची आहे, गोलू भाऊची. तो हवाला भाऊची गाडी आहे. तर भावनास म्हणलं होतं जाते का म्हणून. चल ठीक आहे म्हणून येतो फिरून. ब्लॉग पण बनवणं होते. आणि खूपसे जे माझे मित्र आणि अदर कोणी पण असेल ते खूपसे कुठं पण गेले तर स्टेटस टाकत राहते. आपण स्टेटस नाही टाकत व्हिडिओ बनवून, डायरेक्ट ब्लॉग बनवून टाकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगायचो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन